बायकोला लागला घोडा, ह्याच्या बायकोला फ्रीज हवा, फ्रीज हवा. तुझी अब्रू डुबली, अरे अब्रू डुबली, लग्ना आधी आई तुझी फुगली. अब्रू भरला बापानं याच्या मोच्यात, चुलत अब्रू भरला बापानं याच्या मोच्यात. त्या वागण बाय या चांडाला घेतला चावा. आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा. कशी म्हणतो याच्या बायकोला लागतो कृष्णा, अहो राधेला लागतो असं बोलायला पाहिजे ना. म्हणजे किती गाढव आहे बघा. मला वाटतं पोहा जिंकलाय वाटतं, असं तुझ्या आता सामुद्र होत आहे बघ. हो बघा पायात, बघा पायात, बघा पायात, बघा पायात, पायात घालतात तोडा. ह्याच्या बायकोला लागला घोडा, ह्याच्या बायकोला लागला घोडा. कशी? लग्नासाठी प्रत्येकाला घोडा लागतो. बुवा निजवणार तुला आता. हॅलो हॅलो. याच्या बायकोला लागतो काना, असा बैल म्हणतो. अहो गाढव आहेस बुवा. मला वाटलं काहीतरी असेल याच्याकडे, पण बऱ्याच दिवसांनी मला वाटतं जमा करून लावो. बायकोला कधी काना लागतो का? हा राधेला लागतो काना, झोपायला लागतो, फिरवायला लागतो. अरे बैला इतकी पण तुला अक्कल नाही. एवढ्या आया बहिणी तर बसल्या आणि त्याच्यासमोर तोंडाशी काय पण बघतोस का? जिंकलास का काय? बघा पायात, बघा पायात, बघा पायात, बघा पायात, पायात घालतात जोडा. ह्याच्या बायकोला लागला घोडा, ह्याच्या बायकोला लागला घोडा. मला काय बोलायचं नव्हतं, पण तू घरामध्ये घुसलास. लक्षात आलं का? शक्ती तुझ्याची एक तर तुझ्याकडे गाडवा पास नाही, आणि बैलासारखा इथं काय पण बघतच नाही गेला. अरे तुला असा उतरवतो ना आता, तू फक्त भारत बुवाचं तोंडात नाव पण घेणार नाही बघ. याची बायको गोरी अशी वाढली घोडी, याची बायको गोरी वाढली घोडी. अहो नकरा धावतय नवा नवा. ह्याच्या बायकोला फ्रीज हवा, फ्रीज हवा. हल्ल्याची फॅशन चाललेली आहे, फ्रीज हवा. लक्षात. याची बायको गोरी कशी वाढली घोडी, याची बायको गोरी वाढली घोडी. बघा ही नकरा करतय नवा नवा. अहो याच्या बायकोला फ्रीज हवा, याच्या बायकोला फ्रीज हवा.
बुवाला घेतला. बुवा बघा आता अर्धी बाटली अजिबात घेऊ नका हो, मला फ्रीज पाहिजे, मला फ्रीज हवा अशी सांगायला लागले. मी पण तिथंच ना हो, काय बघा गाडवी दिला का अकल बिकल आहे का ना. दुसरे म्हणून गेले, बुवा तुम्हाला शास्त्र कोणत्या बापाने शिकवलं? लग्न आधी बुवाला बायकोला बघा फुगवली. कुठला होता तो बुवा होता? बुवा होता कुठला तो? त्याचं नाव सांगायला काय मेलास? हे बघा मंडळी, हे शास्त्र वगैरे त्यांच्याकडे काय नाही, समजलं? अरे करू नको तू मोठे पण. बुवा शास्त्र बघा कसं आहे, बायको फुगली ना, मी कसं बोलतो ते जरा बघा. करू नको तू मोठे पण, अरे तुझी अब्रू डुबली, अरे अब्रू डुबली, लग्ना आधी आई तुझी फुगली. ही कोणती सगळ्यांना माहिती असेल. बुवा शास्त्र बरोबर आहे ना, या गाढवाला कळतोय. अरे गाढवा तुला अक्कलच नाही. बघा शास्त्र गाणं आहे का? मोठीपणा तू करू नको रे ए किशोर बुवा. अरे बाप नागेंदर तो चुआ भगेंदर, बाप नागेंदर तो चुआ भगेंदर. देखो ये भरूच खोल से आया हुआ है बंदर, तो बजाओ इस बंदर के नाम से ताली. तर मंडळी, मोठीपणा तू करू नको रे, संगे शक्तीचा हाय हा संगे शक्तीचा हाय हा छावा. अरे त्या वागान, अरे बाई त्या वागान, अरे त्या वागान बाय या चांडाला घेतला चावा. अरे त्या वागान बाय या चांडाला घेतला चावा. वागान बाय या चांडाला घेतला चावा. अरे जानकी बाजी चकती है चंद्र तलवार, जानकी बाजी चकती है चंद्र तलवार. तेरी जैसे शेर कितने न्याने दे, अरे हम है शिवाजी की तलवार, हम है शिवाजी की तलवार. अरे जर मी चौकलो बुवा तर लई भारी पडल, जर मी चौकलो तर तुला लई भारी पडल. हजारा इथे वाद घडल. अरे तो घडला करणारा इथे वाद घडल. आणि या मेघडी गावामध्ये भारत बुवा तुझ्यावर चढल बुवा, भारत बुवा तुझ्यावर चढेल.
नहीं। अरे लड़ना है तो सीधा लड़, अरे फालतू बोलना तेरा काम नहीं। अरे यहाँ तेरी उठा उठा कर नहीं मारू तो भारत बुआ में रहना। आप पोटचा म्हशीच्या पोर बघा लढाया आला समोर। अरे ज्ञानी लड़े ज्ञान से तो मूर्ख से मेरा काम नहीं। अरे सुरमा लड़े शमशेर से तो, अरे सुरमा लड़े शमशेर से तो ऐसे हिजड़े से मेरा काम नहीं। आपको क्या मैं हिता पोर बघा आला यमाच्या समोर। बघा आला यमाच्या बघा आला यमाच्या समोर। ओ मोठी पडा करू नको कशी असावी लागतात आणि कसं लोकांना काय पटलं तरी पाहिजे। हे नुसतं बायकोला बोलणं हे बोलणं ते बोलणं, तू जर घरात काय शिरायला असतास ना तर मी घरात जात नाही कधी, आणि इतक्या मी बाऱ्या करतो या सगळ्यांना माझ्या प्रेक्षकांच्या गावात बरेच आलेले आहेत, त्यांना विचारा मी कधी फालतू बोलत नाही, पण तुम्हाला बोलायला केलं लक्षात आलं का? अशी गाढवासारखी कधी भाषा वापरू नको, नाहीतर घरात खुशी कोण तुला गाढवा लिहिणार नाही कुठं, समजलं? नागराच्या पण लायकीचा नाहीस तू। तोंड खुपसून करतई चोरी दाता भारी न ठोशात, तोंड खुपसून करतई चोरी दाता भारी न ठोशात, अरे सुल दाबून भरला सुल दाबून भरला बापान याच्या बोचात, सुल दाबून भरला बापान याच्या बोचात, उंदीर मामाच्या हो बुवाच्या नाही, बुवाच्या काय जाणार नाही, लक्षात ठेवा। सुल दाबून भरला बापान ह्याच्या बोचात, सुल दाबून भरला बापान ह्याच्या बोचात, सुल दाबून भरला बापान ह्याच्या बोचात,
नको घालू हो सकली जीवाची नजर हातो मोदक हा पटकन हातो मोदक हो तोंड खूप सुन करतई थोडी तोंड खूप सुन करतई थोडी दात पाडीन भूषात तोंड खूप सुन करतई थोडी दात पाडीन भूषात गाडवा तुझं काय आवाज पण खरलो का काय बोल काय त्या ढोराला नुसतो तसं त्याला लयतरी आवाज अरे परवडला ढोर माहिती आहे त्या आपल्या तुरुंगात टाकतात ना ढोर तुझा आवाज सेम ढोरासारखा वाटतो नुसता कुत्र्यासारखा किती पण बोलायचा म्हणजे बोलायचा हेच काम करतो तोंड खूप सुन करतई थोडी दात पाडीन भूषात तोंड खूप सुन करतई थोडी दात पाडीन भूषात चूल दाबून भरला बापानं याच्या बोच्यात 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 बुवा म्हणजे बुवा पण बोलायला तुला मन देत नाही मला कारण निसन तू गाडवच आहेस आता जाम पाहिजे तो रोज आणि हाताले का तुझी गटारी बनवून टाक मला माहिती आहे आता तू लाल जाईल असतील डोला पण फुलकासारखं लाल जाईल असतील लाल पण असू दे अरे किती लाल झालास मला काय फरक नाही पडणार अशी तुझ्यासारखे कितीतरी उडवले आणि इथं कशा माझ्या आया बहिणी इथं आहेत सगळे लोक मला बोलतात म्हणून माझं तो गप्प बसलोय बुवा विजय बुवांसारखे हे सगळे प्रतिष्ठित माणसं बसली आणि आम्ही कार्यभार चालवलेली 9-9 वर्ष माणसं आहे मला आमच्या तोंडात एखादा शब्द जाताना 4 वेळा विचार करायला लागतो नाहीतर तुला नाही जाता कटली बांधली असती तुझी विष्णू नागेश पाटील पाबरे यांचं म्हणणं आहे की बुवा गाढवाचं लग्न हे झालं पाहिजे गाढवाचं गाणं हे झालं पाहिजे विनंती आहे ना गाढव आहे त्याचं पण इथं लग्न लावल्याशिवाय जाणार नाही गाणं भाऊ ऐका आणि चाल ऐका और तुझ मारीच्या तुला नरकात बुडवीन अर तुझ मारीच्या तुला नरकात बुडवीन तुला नरकात बुडवीन रामबाणानी मारीन अर तुझ मारीच्या तुला नरकात बुडवीन अर तुझ मारीच्या तुला नरकात बुडवीन तुझ मारीच्या तुला नरकात बुडवीन तुझ मारीच्या तुला नरकात बुडवीन तुला नरकात बुडवीन रामबाणाने मारीन तुला नरकात बुडवीन रामबाणाने मारीन मंडळीचे
सगळी ज्ञानी बसलेली आहेत. कारण मेंदडी कोलीवाड्यामध्ये मेंदडी कोली समाज म्हणजे ज्ञानाचा सागर आहे बुवा. हे सगळे कलावंत आहेत. तुझं डोलं बेसात ना हा का फिरलं उलट बुवा डोलं बिलत आहे ना फिरलं. अरे फरक नाही पडत. तर हे इथं सर्व बुवा नामवंत माणसं कलावंत इथे बसलेले आहेत. माझं शास्त्र कसं आहे ते त्यांना विचारा. आणि गाढवा तुझा काय बायको हिनी कानाला नेलं. अरे राधाला नेते काना राधाला घेऊन जातो, बायकोला नेत नाही. मग एक काम कर, तुझ्याच बायकोला देऊन टाक, कसा पण तू कामाचा नाही. अरे तुझं डोळं फिरलं उलट, मग तुझी बायको आहे ना ती कानासोबत देऊन टाका, तू पण त्याच्यासाठी जीव देत जाऊ. काय मिळो सांगते मला. ओ रावणाचा मोठान अप्पी झाला हरण, रामाच्या बाणान आज हाय तुझं मरण, आज हाय तुझं मरण, आज हाय तुझं मरण. कुठं जाशील पळून तुला टाकील मारून, कुठं जाशील पळून तिथं टाकील मारून. पाण्याची सर आवाज कसा पाहिजे, 4 मध्ये गालं पाहिजे. आपले ब्यांजो मास्टर आहेत, ढोलकी पटू आहेत, तिथं कलाकार बसले, त्यांना विचारा. 4च्या बुवा बाहेर जाणार नाही. आणि जर टिरकायला लागलो ना तर तुझा कानाचं पडदा फाडीन. सगळ्यांच्या कोलीवाड्यामध्ये की भारत बुवा कसा गातो, पण 4च्या शिवाय बुवा आम्ही कधी गात नाही. त्या घोड्यासारखा बोंबालतस, त्याचं डोलं लावून तुला वाटतं. अशी आई तुझी गांधारी, अशी आई तुझी म्हणजे बरोबर आहे ना. अशी आई तुझी गांधारी, तपचार्या केली भारी, अशी आई तुझी गांधारी, अशी आई तुझी गांधारी, अशी आई तुझी गांधारी. ओ बाळा एकटाच येरी समोरी, दिल टाकी तयाला भारी, दिल टाकी तयाला भारी. बरोबर ना मंडळी. या दुर्योधनाला एकट्यालाच बोलवलं होतं, परंतु तो पण मूर्ख ना या बुवासारखा. बुवा कसा अर्थ आहे, काय शास्त्र नाही काय नाही, त्याच्यात ताल नाही काय मेल नाही. आपला डीर काय सांगून डिरकतो. अरे तुला मला वाटलं ना तुम्हाला भेटला, तुला मी शोधून काढणार तुम्हाला कुठं तरी. माझ्या तोंडाशी आता फलतो सध्या येतं, लक्षात ठेव. तर ह्या बसलेल्या त्या माझ्या सगळे ओळखतात. नाही तर तुला आता ना विटीचा टोला असतो माहिती
त्या इटीचा का निसला असता तुला लक्षात घे सपनारिया केली भारी अशी आई तुझी गांधारी मोठाला केलास मोठाला कसली रूच गाढवा फुलाच्या कसली रूच अद्याप आलीच नाही तुझ्या रमायची दूत अद्याप आलीच नाही तुझ्या रमायची दूत लागडा जाऊन आई समोरी लागडा जाऊन मंडळी शास्त्र बघा कसं आहे तिथे भेटला याला श्री हरी लागडा जाऊन आई समोरी घोटाळा केला घोटाळा घालून घोटाळा केला घोटाळा फुलांना कसली रूच गाढवा फुलांना कसली अद्याप आलीच नाही तुझ्या रमायची दूत अद्याप आलीच नाही तुझ्या रमायची दूत अद्याप कणपाटांनी भावकू मातेचं गीत राहिलं होतं ते दोनोळीमध्ये बोलतो तर कृपया जर चूक असेल तर क्षमा करावी कारण आताच जरा बनवलं आणि वेळ आणि बुवानी बोललं ना माझी खोबरी जरा उलटी झाली हो त्याची बरोबर मी जाऊ बाहेर भेटला अहो फरफर करतई भगवा झेंडा अहो फरफर करतई भगवा झेंडा भावकू मातीच्या देवळावर भावकू माती तुझी कृपा असो या मेंदडी गावावर भावकू माती तुझी कृपा असो या मेंदडी गावावर कृपा असो या मेंदडी गावावर भावकुमाते तुझी कृपा असो या मेंदडी गावावर भावकुमाते तुझी कृपा असो या मेंदडी गावावर भावकुमाते तुझी चरणाशी विनंती करतो की जमलेल्या सर्व मंडळाला तशीच्या मेंदडी गावाला तुझ्या मायेचा आधार दे जिकडं आमचे कोणी लोक जातील त्यांच्या पाठीवर सदोगती उभी राहा अशी मी विनंती करतो आणि आमच्यापासून भक्तांपासून जर काही तरतूद झालेली असेल तर क्षमा कर माते झाला आई तुझा उद्धार तुझा आहे आम्हाधार भावकुमातीच्या देवळावरती भावकुमातीच्या देवळावरती झेंडा तुझा भरभर भावकुमाते तुझी भावकुमाते तुझी
कृपा असो या मेलडी गावावर भावकुमाते तुझी कृपा असो या मेलडी गावावर भावकुमाते तुझी कृपा असो या मेलडी गावावर हालय मेला हावरा गेला मधीच उठल्यावर मेला हा दारू बाटल्यावर पडला आईच्या खाटल्यावर लक्ष असू द्या भगेंदर हा मदिरीच्या नशेत बघा आपण सुद्धा कधी एक हाऊस म्हणून जर काय घेतलं बुवांच्या सारखं बघा आपली जागा सोडून कुठेतरी एक बाजूला आपण नीट झोपतो तसंही शास्त्र आहे हालय मेला हावरा केला मध्येच उठल्यावर मेला हा दारू बाटल्यावर हा पडला आईच्या खाटल्यावर मेला दारू बाटल्यावर हा पडला आईच्या खाटल्यावर याचा अर्थ कसा आहे की कधी गावठी तर कधी इंग्लिश तर कधी ज्ञानडॉल बुवा पितात काय ते माहिती नाही ते म्हणजे असं गावठी मिनिट असं ते म्हणजे ह्याला त्याला राबत असतो तो म्हणून म्हणायचं आहे त्यांनी दिली होती ना त्यांनी दिली होती त्याला अहो तो मला आता तर आला तर मी दिवसा आलो हलकट मेला मनात दोन शब्दामध्ये बोलतो गाढवाचं गीत आहे दोन ओळी फक्त बोलतो बस झालं आणि भरपूर वेळ झालाय गाढव कुंभाराला हा बोलतोय कर मजल गाढव कुंभाराला
हा बोलतोय कर माझं लग्न गाढव कुंभाराला हा बोलतोय कर माझं लग्न गाढव कुंभाराला हा बोलतोय कर माझं लग्न गाढव कुंभाराला बोलतोय कर माझं लग्न गाढव कुंभाराला हा बोलतोय कर माझं बायको कर माझं लग्न बाबा तिचं मना पाहिजे बायको कर माझं लग्न बाबा बाबा तिचं मना पाहिजे बायको कर माझं लग्न बाबा तिचं मना पाहिजे बायको कर माझं लग्न एका रात्रीत तांबा पितळेची माडी बांधील जो 7 मजल्याची अरे एका रात्रीत तांबा पितळेची माडी बांधील जो 7 मजल्याची बाबा तीच मना पाहिजे बायको बाबा तीच मना पाहिजे बायको कर माझं लग्न तीच मना पाहिजे बायको कर माझं लग्न मला पाहिजे बायको कर माझं लग्न गाढव कुंभाराला हा बोलतोय कर माझं लग्न गाढव कुंभाराला हा बोलतोय कर माझं लग्न बराचसा वेळ झालेला आहे कारण बुवा आता लाल पिवळा झाला असेल त्याला पण जरा बघा समजलं माझी पोरगी आहे छोटस गीत गाते तर नीट लक्ष देऊन प्लीज ऐका कारण आमच्या खानदानीमध्ये हाय सगळं याच्यासारखं ना डोलं लाल करायचं Thank you.
भारतजी मुने सर यांनी मला गण बोलण्याची संधी दिल्याबद्दल खरंच मनापासून आभार आणि मी माझ्या गणाला सुरुवात करीत आहे. लक्ष असू द्या. तू येता घरी माझ्या प्रभू श्री गणा, तू येता घरी माझ्या प्रभू श्री गणा, देवा तुझी करीते मी आराधना, ओढ तुझी लागली मना, ओढ तुझी लागली ओढ तुझी लागली मना.